नमस्कार. कल्पनास किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्याबरोबर आलेपाकची रेसिपी, तो पण स्ट्रॉंग आलेपाक शेअर करणार आहे. चला पहिला पाहूया साहित्य काय आहे. मी इथे 100 ग्रॅम आलं घेतले आणि 100 ग्रॅम गूळ घेतले. पाहू शकता तिकडे मी गूळचे छोटे तुकडे केलेत आणि त्याचप्रमाणे आलं धुवून त्याचे पण छोटे पीसेस केलेले आहेत. आता मी दोन्ही गोष्टी एकत्र मिक्सरमध्ये घालणार. हा गूळ आपला साधाच गूळ आहे, चिकीचा गूळ नाही. मिक्सरमधून काढलं, पाहू शकता छान त्याचा एक जीव झालेला आहे. इकडे मी छोटासा चमचा साजूक तूप घेतले. पॅन आता तापलेला आहे, तर तूप पण वितळलंय. आता आपण मिक्सरमधून आपलं आलं आणखीन गुळाचं मिश्रण पॅनमध्ये घालू. हे क्वांटिटी एकदम कमी असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ नाही लागणार, पण आपल्याला एक 10 मिनटं तरी चांगलं परतून घ्यायला लागणार, कारण आता त्या गुळाला पाणी सुटले आणि आल्याचा पण रस ज्यूस आले बाहेर. तर तुम्हाला हा ओलेपणा जाईपर्यंत तुम्हाला हे परतवायचं. आणि हो, हे सगळं करताना प्लीज लक्षात ठेवा की हे मंद आचेवरच करायचं, कारण जळलं नाही पाहिजे आपला आलेपाक. जळला तर त्यामध्ये कडूपणा येईल. रुंद पॅन घेतल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता मी 10-15 मिनटं होऊन गेलेत आणि मी अजून ते चांगलं परतवते आणि सिमवर, ओके, स्लो फायरवर. आता त्याचं होत आलं, मी पाहू शकता त्याचं चांगला आता गोळा तयार झालेला आहे. आणि आपण तूप घेतल्यामुळे आपल्या पॅनला पण काय जास्त चिकटत नाही आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. हा आलेपाक एका याच्या ताटलीमध्ये घेते. त्या ताटलीला मी थोडंसं तूप लावलं. क्वांटिटी कमी असल्यामुळे मी ताटली पण एकदम छोटी घेतली. तर आता मी ते थापायला घेते. मी ताटलीला जसं तूप लावलं तसं मी हा पळीला किंवा स्पॅच्युला त्याला पण तूप लावायला पाहिजे होतं. आता मी ते त्याला तूप लावल्यावर मी पाहू शकतात मी इतके सहजपणे ते थापू शकते. आणि त्याचं इव्हन सरफेस करायसाठी म्हणजे छान दिसायला. तुम्ही ही वाटीला पण तूप लावून करू शकतात. आणि हे आलेपाक कडक नाही होणार, आलेपाक नरमच राहील, कारण आपला गूळ साधाच आहे आणि मी काय त्याचा पाक नाही केला. तुम्ही पाहिलं मी आलं आणखीन गूळ एकत्र गरम केले. आता इथे मी एकदम छोटे पीसेस करते, का, कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा स्ट्रॉंग आलेपाक आहे. तर हा चांगला तिखट झणझणीत आलेपाक आहे आणि तेवढे छोटे पीसेस खूप झाले. तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल तरी छोटी वडी तोंडात ठेवली तरी तुम्हाला आराम मिळेल. नक्की आलेपाक करून पहा. मी 6 वर्षापूर्वी तुमच्याबरोबर आलेपाक शेअर केलेला होता. हा एकदम स्ट्रॉंग आलेपाक ट्राय करा. आणि आजची रेसिपी आवडली असेल माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. बाय. टेक केअर.